नमस्कार मंडळी, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. हाय विजय भाऊ, हाय विजय भावा. हाय विजय भावा, कसा आहेस भावा? श्री स्वामी समर्थ. हॅलो जम्मू कोकण गर्ल, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. येस विजय दादा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. कसे आहात विजय दादा? स्वागत आहे खूप खूप. हाय योगेश दादा, नमस्कार ताई, कशी आहेस? आहे भावा तुझ्या आशीर्वादाने. स्वागत आहे सगळ्यांचं. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. योगेश दादा तू कसा आहेस? विजय दादा तुम्ही कसे आहात? लाईक केलं, थँक्यू सो मच. यशश्री कशी आहे? मला कसं माहिती असणार योगेश दादा यशश्री कशी आहे ते? योगेश दादा मला कसं माहिती असणार यशश्री कशी आहे? आपला आगमनाची आतुरतेने वाट पाहतो. सिंधुदुर्ग कोकण मध्ये आप आएंगे फिर मैं आता हूँ वहां पे. ओके अशोक दादा नमस्कार. अशोक दादा स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आता आपण लाईव्ह स्टार्ट करणार आहोत नातेसंबंधांवरचं. आता आपण लाईव्ह स्टार्ट करणार आहोत, तर सर्वांनी पटकन जॉईन होऊन घ्यायचं आहे. आवाज आवाज सुनीता ताई नमस्कार. आज नॅचरल व्ह्यू मध्ये घेऊया आपण लाईव्ह.
आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ हाय. हे भगवान. परी म्हणतायत आज आवाज आवाज माझा वाचा वरचा कमेंट नाही वाचली ताई. खूप गरमी आहे इकडे, 48 डिग्री. थोडंसा आईस पाठवा तिकडून. इकडे पण गरमी सुरू झाली विजय दादा, इकडे पण गरमी सुरू झाली. लाईक करा मंडळी पटापटा चॅनलला. मंडळी लाईक करा चॅनलला. सुनीता ताई झालं जेवण का? नॅशनल व्ह्यू म्हणजे नॅशनल कुठे म्हटलं, नॅचरल. विजय दादा म्हणतात हां टोमॅटो पिकले ना. नको नको. आवाज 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 आवाज. म्यूट काढला मंडळी, मी म्यूट काढलाय. हाय गर्मियों ने मुझे पकड़ा, सर्दियों ने मुझे पकड़ा, कोई तो हमें बचा ले. गॉडफादर फक्त लाल खुशी टोमॅटो खायचा आहे का? हा आमच्या झाडाला 2-3 टोमॅटो बरे लागलेत. नको ना, ते पडेल ना धपकन. आज एक गंमत झाली मंडळी. मी आणि सुनीता ताई बसलेलो ह्याच्यावर पावड्यांवर. तर काय झालं माहिती आहे, एक छोटा मुलगा होता, तो वरती खेळत होता आणि त्याच्या हातात ना काहीतरी खेळणं होतं. ते खेळणं काय होतं माहिती आहे? काय होतं माहिती आहे? आर्टिफिशियल साप होता आणि तो येऊन माझ्या खांद्यावरच पडला. आई शपथ काय समजलंच नाही, एवढ्या जोरात किंचाळला ऐको. आणि सुनीता ताईंना तर काय कळलंच नाही की बाई काय होतंय, ताई असं काय करते. मग बघितलं आणि खरं म्हणजे ग्रीन ग्रीन होता. आणि रे बाबा बाबा, मी तर असली भडकली. म्हटलं काय कळत नाही काय खुसो. नकली साप होता हा. आणि त्याने ना खेळता खेळता तो वरच्या फ्लोअर वाल्यांचा खाली पडला. जसं वरती जायला शिड्या असतात ना तिथं. आणि तो पडला, तो पडला माझ्या खांद्यावर पडला. असं झालेलं रे बापरे. सुनीता ताई म्हणत होत्या ताई भित्री आहे बघ. अरे बापरे. आता वर अंगावर साप पडल्यामुळे वर कोण नाही घाबरणार. असा हा साप काय रे, कसं कुठून आलास तू, हा हा चल असं सांगणार का? असं सांगायचं का? चला आज मी ना वेगळं काहीतरी आणलंय टॉपिक. सो आज मेंटॅलिटी तुम्ही किती शार्प आहात ते कळणार आहे. तर मी प्रश्न घालायला सुरुवात करते, बघू किती जणांना प्रश्न येतात. ओके, नातेसंबंधांवर प्रश्न आहेत. हा असंच बोलायचं हा. कोण म्हणते धासधूस कंपनी, राम राम. धासधूस कंपनी म्हणजे मुका प्राणी आहे, त्याला काय कळतं. हा मुका प्राणी आहे, पण मुका प्राणी पण असं अंगावर येऊन पडत नाही. हा आर्टिफिशियल साप होता, आर्टिफिशियल साप होता. चला तर आता आपण मी प्रश्न घालते, बघू कोणाला कोणाला आन्सर येतात चांगली. ओके, नातेसंबंधांवर प्रश्न आहेत, म्हणजे ह्याचा त्याचा कोण. ओके, असे प्रश्न असणार. तर पहिला प्रश्न आहे, माझ्या आईचा एकुलता एक मुलगा माझा कोण. माझ्या आईचा एकुलता एक मुलगा माझा कोण. माझ्या आईच्या आईचा एकुलते एक मुलगा माझा कोण. पटकन सांगा हा. माझ्या आईच्या आईचा एकुलता एक मुलगा माझा कोण. हाय जय गणेश, नमस्कार भाऊ. नाही, पवन दादा म्हणताय टायर फूस कंपनी, टायर फूस फास कंपनी. ओके, हाय पवन, लाईक करा चॅनलला. पुरू चाटे म्हणतात मामा. येस, अश्विनीताई म्हणतात मामा. अजून कोणाला येते का आन्सर. काय ग काय कोण दीदी. हा जा.
सांगा का कोणाला येते का अजून आन्सर? जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. प्रश्न असा आहे, माझ्या आईच्या आईचा एकुलता एक मुलगा माझा कोण? यार इथं बसली तर पाऊस सुरू झाला. हे काय बघा मंडळी, डोळे खराब होतात लाईट चालू केली की, म्हणून मी नॅचरल व्ह्यू मध्ये बसली तर हा पाऊस सुरू झाला. तर इथं तिघांनी आन्सर बरोबर दिली आहेत. पुरू दादा आणि अश्विनी ताई आणि जय गणेश दादा. राईट आन्सर. तर आन्सर आहे मामा, राईट आन्सर. पुढचं, एका पुरुषाची ओळख करून देताना स्वाती म्हणाली, याची पत्नी माझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, तर तो पुरुष स्वातीचा कोण? येते का आन्सर कोणाला? एका पुरुषाची ओळख करून देताना स्वाती म्हणाली, याची पत्नी माझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, तर तो पुरुष स्वातीचा कोण? मंडळी सांगा, येते का कोणाला आन्सर? पवन दादा म्हणतात मामा. येस. नाही. अश्विनीताई म्हणतात मेवना. ऑप्शन पाहिजे का तुम्हाला? ऑप्शन पाहिजे का? ऑप्शन कोणाला पाहिजे? अश्विनीताई म्हणतात हो ऑप्शन द्या. अश्विनीताई म्हणतात नवरा. राईट आन्सर अश्विनीताई. तर एका पुरुषाची ओळख करून देताना स्वाती म्हणाली, याची पत्नी माझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, तर तो पुरुष स्वातीचा कोण? तर नवरा. येस अश्विनीताई, गुड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुमच्या बहिणीच्या पतीची सासू तुमची कोण लागेल? तुमच्या बहिणीच्या पतीची सासू तुमची कोण लागेल? सांगा सांगा. तुमच्या बहिणीच्या पतीची सासू कोण लागेल? अश्विनीताई म्हणतात आई. अजून कोणाला आन्सर येत आहे का? मी ऑप्शन सांगते, मावशी, आत्या, आई, सासू. कोणाला येते आन्सर? मावशी, आत्या, आई, सासू ऑप्शन आहेत. सज्जा दडवणी म्हणतात, कशी आहे माझी सासूबाई? तुम्ही कुठे होऊन? मी कोकणातली दादा. तुम्ही कुठले आहात? प्लीज पटापट कमेंट करा सगळ्यांनी. येते का कोणाला आन्सर? बीड वरून आहात का? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्रश्न असा आहे, तुमच्या बहिणीच्या पतीची सासू तुमची कोण लागेल? ओके, बीड जिल्हा. स्वागत आहे दादा तुमचं. तर अश्विनीताई राईट आन्सर आहे तुमचं. पुढचा प्रश्न आहे, रामची आई ही श्यामच्या आईची मुलगी आहे,
रामची आई ही श्यामच्या आईची मुलगी आहे, तर रामचे श्यामशी नाते काय आहे? एक मुलगा, ब पुतण्या, क भाचा, ड भाऊ. सांगा सांगा सांगा. रामची आई ही श्यामच्या आईची मुलगी आहे, तर रामचे श्यामशी नाते काय? अ मुलगा, ब पुतण्या, क भाचा आणि ड भाऊ. बघू कोणाला आन्सर येतंय. हे जाऊ दे गाणं म्हणा. नाही दादा, असं कसं? येतोय का कोणाला आन्सर? अश्विनी ताई म्हणतात भातचा. येस. हाय दत्तात्रय दादा, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात? माझ्याकडनं नेहमी मीठ कमी पडतं. तुमच्याकडनं कमी पडतं का मीठ? तुमच्याकडे कमी पडतं का मीठ? मी तर खूपच कमी घालते मीठ. एक वेळ मी अळणी खाऊ शकते, पण खारट खाऊ शकत नाही. हाय अक्षय दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात? गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून. इकडे आफ्टरनून झालं आज. अक्षय दादा, आज बनवले मी शेंग बटाट्याची भाजी, आमटी. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. पटापट लाईव्ह जॉईन व्हा मंडळी. आज तब्येत नरम गरम आहे का हो दादा? आज सकाळी चक्क 9 वाजता लाईव्ह. नाही, चक्क कुठे, हा रोजचाच टाइम आहे माझा, 1:15 वाजता. एक चतुर नार बड़ी होशियार, एक चतुर नार. कालपासून ताप आहे बापरे. डॉक्टर कडे गेला नाही दादा? डॉक्टर कडे गेला नाही का? मेरे मन की मी आज लवकर आलो मग. ओके, काळजी घ्या स्वतःची. पुढचा प्रश्न घालते मी. एका मुलाकडे बोट दाखवून रेखा म्हणाली, एका मुलाकडे बोट दाखवून रेखा म्हणाली, हा माझ्या पतीच्या मुलाचा भाऊ आहे, तर त्या रेखाचे त्या मुलाशी नाते काय? बघू कोणाला आन्सर येतोय. हाय स्कॉल, हॅलो, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये.
अश्विनी ताई म्हणतात मुलगा किंवा आई. येस, तो मुलगा आहे आणि ती त्याची आई आहे. व्हेरी नाईस अश्विनी ताई. अक्षय दादा नाही डॉक्टरकडे गेला तर डायरेक्ट ॲडमिट करतील डॉक्टर. हे तर आहेच बाबा, डॉक्टर डायरेक्ट ॲडमिटच करतात. काळजी घ्या आणि चांगल्या डॉक्टरकडे हे करा. माझ्या वडिलांच्या सासूच्या एकुलत्या एक मुलीचा मुलगा माझा कोण? माझ्या वडिलांच्या सासूच्या एकुलत्या एक मुलीचा मुलगा माझा कोण? कमेंट करून सांगा पटकन. खूप छान, थँक्यू ईश्वर. व्हेरी नाईस मराठी शब्द. येस, मुलगा. अक्षय दादा म्हणतात व्हेरी नाईस ला मराठी शब्द खूप छान. ओके. मला ताप आला की साधा साधा येत नाही, डायरेक्ट 102च्या वर. सेम माझी गत. मला पण सारखा सारखा ताप येत नाही. अक्षय दादा म्हणतात मुलगा. येस. पोऱ्या पोरगा स्वतः किंवा तो भाऊ. तर आन्सर आहे स्वतः किंवा भाऊ. म्हणजे वडिलांची सासू म्हणजे तुमची आजी, तिची एकुलती एक मुलगी म्हणजे तुमची कोण? आई. येस. पुढचा प्रश्न. एका फोटोतील मुलाकडे बोट दाखवून प्रीती म्हणाली, हा माझ्या आईच्या एकुलता एक सुनेचा मुलगा आहे. तर प्रीतीचे त्या मुलाशी नाते काय? नमस्ते माधव शिंदे, खूप खूप स्वागत आहे. दत्तात्रय दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? मला ताप नाही, संताप येतो. हो का? कसला रे संताप येतो तुला? स्वागत आहे प्रेम तुझं. दत्तात्रय दादा म्हणता काय झालं ताई? काय नाही दादा, बोला की. चित्ररत्नांची खाण रे स्वामी माझा राम रे, चित्ररत्नांची खाण रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे वेही आनंद. ताई समोर या. दादा समोरच आहे. सुनेचा कोण? एका प्रश्न आहे. एका फोटोतील मुलाकडे बोट दाखवून प्रीती म्हणाली, हा माझ्या आईच्या एकुलता एक सुनेचा मुलगा आहे. तर त्या प्रीतीचे त्या मुलाशी नाते काय? 10 नंबर को लाईक कर दिया बकरा. थँक्यू माधव दादा. दत्तात्रय दादा म्हणतात खूप छान ताई. कसे आहात दत्तात्रय दादा? अक्षय दादा सुनेचा कोण? नक्की यावे विनंती केली आहे. हो दत्तात्रय दादा. आधी आम्हाला गावे तरी पोहोचू द्या. अश्विनीताई म्हणते भाचा. येस, राईट आन्सर अश्विनीताई. क्लॅपिंग फॉर अश्विनी. 2 मेला यात्रा आहे मालवंडी गाव तालुका बार्शी. दादा 2 मेला आम्ही इकडेच असतो बघा, जम्मूला.
थँक्यू माधव भाई, थँक्यू सो मच. अरे मोका सबस्क्राईब केलास का? अरे मोका सबस्क्राईब केलास का? मला तुम्ही कमेंट कुठे केलात? गोस्ट पारकर माझ्या एखाद्या लॉंग व्हिडिओवर, आता जो एक माझा लॉंग लेटेस्ट व्हिडिओ आहे तो बघा आणि माझ्या त्याच्यावर एखादी चांगली कमेंट करा. दत्तात्रय दादा म्हणते रस प्यायला ये म्हटलं माय. येस दत्तात्रय दादा येतं माय. नाती गोती जपणार एकच लाईव्ह म्हणजे प्रीतियाचं लाईव्ह. थँक्यू इश्कॉलालो. अरे इश्कॉलालो, तू जे आताचा व्हिडिओ टाकलायस मराठी सॉन्ग, त्यामध्ये तू आहेस का तो? राजकुमार दादा म्हणते ताई मला माझ्या मेहनतीचं फळ मिळालं. हायकोर्टाच्या शिपाई पदाच्या 30 पैकी 29 बरोबर आले आहेत. एक प्रश्न कन्फ्यूज मध्ये आहे. बाप रे, कॉंग्रॅच्युलेशन राजकुमार दादा, कॉंग्रॅच्युलेशन यार. मंडळी बघा, आपल्या लाईव्हला येत होते राजकुमार दादा, त्यांचं चांगलं असं पेपर गेला आहे. खूप खूप धन्यवाद दादा, तुमची मेहनत आहे. आम्ही बघितली तुमची मेहनत किती होती लाईव्हवरती, पण तुम्ही कसले प्रश्न फाडाफाडा द्यायचा. थँक्यू सो मच दादा. खरंच आम्हाला तुम्ही, मी म्हणते राजकुमार दादांचा 26 तारीखला पेपर होता, आता ते कशाला येतील माझ्या लाईव्हवर? विसरले असतील. सांगायला तरी येतील का पेपर कसा गेला, असं मी विचार करत होती. पण तुम्ही आलात आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया तरी कळवल्यात की पेपर कसा गेला. हॅट्स ऑफ यू. अभिनंदन करा यार दादांचं, राजकुमार दादांचं. अश्विनी त्यांचा मेसेज. घोष म्हणताय केला शॉर्टवर व्हिडिओवर. दादा लॉंग व्हिडिओवर करावं, शॉर्टवरचे मला कुठे दिसतच नाही. राजकुमार दादा म्हणताय धन्यवाद ताई. राजकुमार दादा खरंच खूप भारी, तुमच्या मेहनतीला फळ भेटतंय हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला. तुमच्यामुळेच बाकीची पण सगळे इन्स्पायर होतील तुम्हाला बघून. तर आता मी नातेसंबंधांवर प्रश्न घालते, बघू कोणाला आन्सर येतोय. अ ही ब ची बहीण आहे. अ ही ब ची बहीण आहे. क हा ब चा मुलगा आहे. ड हा क चा भाऊ आहे. तर अ चे ड शी नाते काय? राजकुमार दादा म्हणताय धन्यवाद. सांगा सांगा कोणाला आन्सर येतंय का? सीईटीचे क्वेश्चन. अतुल म्हणताय भाचा. हाय अतुल. अक्षय दादा म्हणतात मला सीईटीची आठवण झाली. हो का? प्लीज मंडळी लाईक करा चॅनलला. तर आन्सर असं आहे त्याचं. आन्सर असं आहे मावशी किंवा आत्या. म्हणजे कसं, ब च्या मुलाचा भाऊ म्हणजे ब चा कोण? मुलगा. आणि अ ही वडिलांची किंवा आईची बहीण आहे. ओके, तर आत्या किंवा मावशी येणार. आमच्या वेळी सीएटी मध्ये रिलेशनचा एक ग्रुप होता 20 क्वेश्चनचा. ओके, आता पण असे क्वेश्चन येतात ना, स्पर्धा परीक्षेसाठी येतात आणि खूप कन्फ्युजन करणारे असतात आणि आपल्याला ते येतच नाही. तर नेक्स्ट प्रश्न मी घालते. आज कोण लाईव्हला येतच नाहीये यार. काय इलाब्रोटेट कर आन्सर म्हणजे एक्सप्लेन करू का? एक्सप्लेन करू का असं म्हणताय? शिवम शिवम एक्सप्लेन कर. हा ओके, एक्सप्लेन पण मी करतच होते दादा. नेक्स्ट प्रश्न घालते मी.
तुमच्या काकांच्या पत्नीच्या सासूचा मुलगा तुमचा कोण? तुमच्या काकांच्या पत्नीच्या सासूचा मुलगा तुमचा कोण? बघू कोणाला येते. हाय चिन्मय, कसं आहेस भावा? परीक्षा संपली का तुझी? सांगा. चिन्मयला आन्सर येतं का बघूया. नातेसंबंधांवर प्रश्न आहे. तुमच्या काकांच्या पत्नीच्या सासूचा मुलगा तुमचा कोण? वडील नाही, म्हणजे दोन पॉसिबिलिटी आहेत. अक्षय दादा, परीक्षा अजून चालूच झाली नाहीये. ओके, चालूच झाली नाहीये का? कधी होणार आहे? माझे वडील येईल. ओके, तर वडील किंवा काका असं दोन्ही आन्सर येतं. एक्सप्लेन करून सांगते. वडील किंवा काकू, म्हणजे काकूची सासू म्हणजे तुमची कोण? आजी, बरोबर ना? आणि आजीचा मुलगा म्हणजे कोण? वडील किंवा काका. ओके, नेक्स्ट प्रश्न. एका पुरुषाची ओळख करून देताना राजकुमार दादा असा एक प्रश्न होता की महात्मा गांधीजींनी महाराष्ट्रात कोठे आश्रम स्थापन केले? पर्याय 1 मध्ये लिहिलेलं पवनार, 2 वर्धा, 3 तपोवन आणि 4 ग्राम सेवाग्राम. मी उत्तर दिलं सेवाग्राम आहे. हा कन्फ्युजन मध्ये आहे, पण आन्सर काय येतं मग? आपण बघूया. हा, तर राजकुमार दादा, ह्याचा आन्सर तुमचं बरोबर आहे. सेवाग्रामच येईल, कारण जर परीक्षेमध्ये जर सेवाग्राम आन्सर पकडलं जातो तर मला वाटतं तुम्हाला 30 पैकी 30 पडणार आहेत. ऐश्वर्या ताई म्हणतात हॅलो ताई, ओळखता का? हो ऐश्वर्या, तू माझ्या लाईव्हला आलेलीस ना? 12 मे पासून चालू होणार आहे दुसरा अटेम्प्ट. ओके चिन्मय, ऑल द बेस्ट. चिन्मय म्हणते आवाज गेला मॅडम. हो. अक्षय दादा म्हणते वर्धा, माईक चालू कर ताई. जरा मी म्यूट केलेला, माईक बंद केला आहे तू. येस मॅडम, म्यूट झाला. अश्विनी ताई म्हणते म्यूट झाला. कोकणची प्रीतिया लॉग ताई, माईक चालू कर. मी मुद्दामून केलेला, मी काहीतरी सर्च करत होती. तर वर्धा नाही आन्सर येत, सेवाग्रामच आन्सर येतं आय थिंक. जर सेवाग्राम पकडलं तर. आणि राजकुमार दादा, गेलात की आहात तुम्ही? नक्की सांगा मला. आहात ना दादा? आपण इथं लाईव्ह मध्ये घेतलेल्यापैकी काही प्रश्न आलेले आहेत का? आपण लाईव्ह मध्ये जे जनरल नॉलेजचे प्रश्न घेत होते ते आलेले आहेत का?
एक दोन तरी आलेला का? चिन्मयमध्ये थँक्यू मॅडम. माझा 12वीचा रिझल्ट 5 ते 6 दिवसांनी आहे. मला टेन्शन आलं आहे. काही टेन्शन घेऊ नकोस, खूप चांगला रिझल्ट येणार आहे चिन्मय भावा. अक्षय म्हणते मला वर्धा आन्सर सांगितलं. हो का? हो आलेले. वाव, खूप छान. किती किती प्रश्न आलेले दादा? आपण लाईव्ह मध्ये घ्यायचो त्यापैकी किती प्रश्न आलेले? मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. पटपट कमेंट करा, चॅनलला लाईक करा. माझ्या स्वप्नातलो यो माझं कोकण गाव, म्हणता माका सोडून नको जा. माझ्या स्वप्नातलो. जर मला कमी पडले तर घरची माझ्या तंगडच मोडतील. असं काही नसतं रे. कशाला तंगड मोडतील? एवढा बर्डन ठेवतात तुझ्यावर. हसत खेळत अभ्यास करायचा आणि घरच्यांनी पण तेवढा सपोर्ट करायचा यार, असं नसतं. तर मी पुढचा प्रश्न घेते. माझ्या भावाच्या पत्नीच्या सासूच्या मुलाची मुलगी माझी कोण? माझ्या भावाच्या पत्नीच्या सासूच्या मुलाची मुलगी माझी कोण? अक्षय दादा म्हणते मला तर 74 मिळाले होते. वाव. राजकुमार दादा उत्तर सेवाग्राम आहे, पण अंतिम निर्णय कोर्टाचा असेल. कोर्टाने उत्तर सेवाग्राम दिले तर माझे 30 पैकी 30 बरोबर येतील. येस दादा, बरोबर. हो हो येतीलच बघा, मला तर गॅरंटी आहे. अश्विनी ताई म्हणतायत भाची. येस, भाचीच येऊ शकतो आन्सर. राजकुमार दादा म्हणतायत लेक. लेक नाही येणार, मुलगी किंवा भाची, दोन्ही आन्सर आहे. दोन्ही आन्सर आहे. ओके. काय असं हे ट्रायपॉड ना पडतोय नुसता. चिन्मय म्हणते बहीण. नेक्स्ट आपण घेऊया. तुमच्या मेहुणीच्या पत्नीची सासू तुमची कोण? तुमच्या मेहुण्याच्या पत्नीची सासू तुमची कोण? येस चिन्मय, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. ब्लॅक्स ऑस्ट्रियन म्हणतात ये बाई गप स्टडी पासून लांब होतो मी. हो का? मग लाईक करून लांब हो. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लांब हो. कुठून आहेस भावा? राजकुमार दादा म्हणते आई. येस राजकुमार दादा, व्हेरी नाईस. अक्षय दादा म्हणतात आई. येस, राईट. ब्लॅक म्हणतात बिलकुल नाही, मी नाही करत, जा. ठीक आहे, नको करू. पुढचा प्रश्न. एका फोटोकडे बोट दाखवून एक मुलगा म्हणाला, हा माझ्या आजोबांच्या एकुलत्या एक मुलाचा मुलगा आहे. तर त्या मुलाचे फोटोतील व्यक्तीशी नाते काय? मला नाही ओळखलं, मी तर तुला ओळखतो. जर तुम्ही ID वगैरे चेंज करून आलात तर मी नाही ओळखू शकत. आणि जर तू ओळखतोस तर चॅनलला लाईक्स आणि चॅनलला जॉईन हो. राजकुमार दादा म्हणतात भाऊ. येस, तो स्वतः किंवा भाऊ. येस, दोन्ही आन्सर येऊ शकतो. राईट. म्हणजे कसं सांगू, मी एक्सप्लेन सांगते करून. तो स्वतः म्हणजे आजोबांचा एकुलता एक मुलगा म्हणजे कोण? वडील. आणि वडिलांचा मुलगा म्हणजे तो कोण? स्वतः किंवा त्याचा भाऊ पण असू शकतो. बरोबर. चिन्मय म्हणतोय परत सांगा. ओके, परत सांगते. एका फोटोकडे बोट दाखवून एक मुलगा म्हणाला. एका फोटोकडे बोट दाखवून
एक मुलगा म्हणाला, हा माझ्या आजोबांच्या एक एकुलत्या एक मुलाचा मुलगा आहे, तर त्या मुलाचे फोटोतील व्यक्तीशी नाते काय? तो स्वतः किंवा भाऊ. माझं डोकं गरगरत आहे. सुनीता ताई डोकं गरगरतंय का प्रश्न ऐकून? अक्षयदा म्हणते या येस, ह्या क्वेश्चनची लिंक लगेच लागली. हो कळलं आता. ओके, पुढचा प्रश्न घालते अक्षय दादा. माझ्या आईच्या ननंदेच्या भावाची पत्नी माझी कोण? माझ्या आईच्या ननंदेच्या भावाची पत्नी माझी कोण? सुनीता ताई म्हणते मला फक्त गणित आवडता आणि आम्ही गणितापासून लांब पळता. यशोदीप दादा म्हणते गुड आफ्टरनून टीचर. गुड आफ्टरनून. आणि मंडळी, जर तुम्हाला गणिताची आवड असेल तर सुनीता ताईंच्या चॅनलला जॉईन व्हा. चिन्मय खूप छान शिकवतात त्या आणि छान छान ट्रिकी कन्सेप्ट असतात त्यांच्या. तर प्लीज सगळ्यांनी जॉईन व्हा सुनीता ताईंना. वेदऋषी एज्युकेशन त्यांचं चॅनल आहे. चिन्मय म्हणतोय आई. येस. रोहित म्हणतोय मामी. हाय रोहित दादा, नमस्कार. प्लीज लाईक करा मंडळी, प्लीज लाईक करा. लाईक वाढतच नाहीये, बोलून बोलून कसा दुखला, पण लाईक मात्र काय होत नाही. अश्विनी ताई म्हणते आई किंवा चुलती. राजकुमार दादा म्हणते आई किंवा काकू. अक्षय दादा म्हणतात मामी. ऍक्च्युली वहिनी असेल. ओके, आता आन्सर सांगते बघा. आई. आन्सर आहे आई. तर आईची नणंद म्हणजे वडिलांची बहीण, बरोबर. आईची नणंद म्हणजे वडिलांची कोण? बहीण. आणि तिचा भाऊ म्हणजे तुमचे वडील. ओके, वडिलांची पत्नी म्हणजे तुमची आई. आहे की नाही? आहे की नाही? पटकन लाईक करा, पटकन. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज लाईक करा. प्लीज लाईक करा मंडळी. लाईक अजिबात वाढत नाही. चिन्मय मध्ये आज पॉइंट नाही का? आज पॉइंट नाही घालते ते. ला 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 ला, हर किसी को नहीं मिलता यहाँ पॉइंट. पुढचा प्रश्न घालते मी. तुमच्या मेहुण्याच्या एकुलत्या एक मेहुणीचा पती तुमचा कोण? तुमच्या मेहुण्याच्या एकुलत्या एक मेहुणीचा पती तुमचा कोण? चिन्मय म्हणतात वडील. रोहित दादा ब्ल्यू कशासाठी पाहिजे? साडू. तुम्ही स्वतः. ए खुशी, तो पडदा बाजूला कर. अरे पटकन उचल तो पडदा, पटकन उचल. हा, तिकडे सरकून ठेव वरती. तिकडे तिकडे लेफ्ट साइडला, राईट साइडला. राईट साइड तुझी कोणती? हा. तर आन्सर येतं तुम्ही स्वतः. ओके, नवरा नाही, तुम्ही स्वतः. म्हणजे सांगते, नवरा म्हणजे तेच तुम्ही स्वतः असं येणार. तर काय आहे? तुम्ही स्वतः. तुमचा मेहुणा म्हणजे तुमच्या पतीचा भाऊ. त्याची एकुलती एक मेहुणी म्हणजे तुमची पत्नी. आणि तिच्या पती म्हणजे तुम्ही स्वतः. असा आन्सर येतो. चला, आजच्या साठी प्रश्न खूप आहे. काय काय लोकांचं डोकं गरगरतंय. काय काय लोकांचं डोकं गरगरतंय. होय मंडळी, पटपट कमेंट करा सगळ्यांनी. सायन्स साठी कोण नाही काय म्हणजे काय? मला पॉइंट दिले नाही तरी चालेल, पण कोर्टाच्या परीक्षेत मला पॉइंट मिळाले पाहिजे
हे मी सुरुवातीपासूनच बोलत होतो. आणि दादा मिळणारच, हा पॉइंट तुमचा कुठेच गेला नाहीये बघा. तुम्हाला आउट ऑफ पडणार, आउट ऑफ पडणार, आउट ऑफ. दादा कशासाठी तुम्ही भरलेला फॉर्म हा? क्लर्कसाठी. हाय अशोक दादा, स्वागत आहे. अक्षय दादा म्हणजे पांडुरंग अवघड आहे माझा. पांडुरंग अवघड आहे माझं. का दादा? मी आहे सायन्स स्ट्रीमचा. हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, हर किसी को. अक्षय दादा तुमची लव्ह स्टोरी सांगा बघू. 15 मिनिटं राहिली आहेत लाईव्ह संपवायला. तुमची लव्ह स्टोरी ऐकायची आहे अक्षय दादा. ये बहार जिंदगी में. वन्स मोर काय वन्स मोर? अक्षय जाऊ दे, मला माझं काम बरं वाटायला लागतं कधी कधी. वन्स मोर मॅडम कशासाठी वन्स मोर? हर किसी को. ओके ओके. हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में. पुढचं येत नाही मला, लॅरिस बघावे लागतील. राजकुमार दादा शिपाई आणि लिपिकला 90 पैकी 72 बरोबर आले आणि शिपाईसाठी 30 पैकी 30. वाव वा वा वा, खूप छान दादा. 90 पैकी 72. ओके. अक्षय दादा 2022 मध्ये मला भेटली होती. ओके 2022 मध्ये मला भेटली होती. गाणं म्हणा की. वा वा अशोक दादा म्हणतायत ब्लॅक. आज से मेरा फेवरेट कलर पिंक. ओके. अरे निहार भाई तू इधर है रे, अब मुझे पता चला. आजपासून माझा फेवरेट कलर पिंक. ओळखलं. चिन्मय हे गाणं ऐकल्यावर खरंच वाटतं हर किसी को नहीं मिलता प्यार. हो का? पुढचं लॅरिस काय आहे ते मला आठवत नाहीये. अशोक दादा म्हणतात 30 पैकी 28. माझी कमेंट का सोडली? कुठे आदित्य दादा, कुठे सोडली मी तुझी कमेंट? ओके सॉरी सॉरी मॅडम, मी आलो. हाय, आमचे प्रश्न संपले. चिन्मय म्हणते गाणं म्हणा की. कुठलं गाणं म्हणायचं? आज से मेरा फेवरेट कलर पिंक. अशोक दादा म्हणतात 90 पैकी 82 आले. अशोक दादा तुम्ही पण परीक्षेला बसलेलात का? वा वा वा. ब्लॅक ऑस्ट्रियन. अशोक दादा म्हणते 30 पैकी 28. ओके वा वा वा. बोललो होतो ना एक डायलॉग आणि ओळखणार. येस. काय ते?
अक्षय दादा म्हणतात MBA लास्ट इयरला होतो तेव्हा ती इन्क्वायरीसाठी आली होती, नंतर ॲडमिशन घेतली. ओके अक्षय दादा. दादा तुमचं MBA कुठे झालं? नागपूरला. अक्षय दादा ॲडमिशन नंतर मग तिला नोट्स वगैरे सगळं मीच दिलेलं, कारण तेव्हा सिनियरमध्ये मीच एकटा ओळखीचा होतो. वा, प्रेम गेला का? आयुष आलं. अक्षय दादा मध्ये इनफॅक्ट मी कोणाची ओळख तशी करून नव्हती दिली. ओके राजकुमार दादा 90 पैकी 82. अशोक दादा चांगले आले, कॉंग्रॅच्युलेशन. अशोक दादा कॉंग्रॅच्युलेशन. तर आपल्याला इथं दोघांचे मार्क कळलेले आहेत, अशोक दादा आणि राजकुमार दादा. खूप छान, खूप मेहनत केलात अशोक दादा. चिन्मय मध्ये हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार. हाँ, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, खुश नसीब है वो जिनको मिली ये बहार जिंदगी में. ए काहीतरी तू चुकीचं बोललास, इथं बहार आहे, भर नाही बहार. येस. अक्षय म्हणते माझ्या बॅचला फक्त 23 स्टुडंट्स होते, त्यातला आम्ही 10 मुले. ओके याला काय होतंय कुकर. चुप. अश्विनीताई म्हणतात बाय बाय. अश्विनीताई. ऐश्वर्याताई म्हणतात हॅलो ताई, ओळखलात का? ऐश्वर्याताई हो, कशा आहात तुम्ही? MBA पुणेला झालं. ओके MBA पुणेला केलात का? अक्षरानंतर मग इंटरॅक्शन वाढलं, एक्झामसाठी प्रिपेरेशन वगैरे मलाच विचारायची. वा. कॉलेजमध्ये प्रोफेशनल फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करणार कोणी असेल तर नक्की कळवा. ओके. अरे प्रेम, मी तुला विचारलं की त्या मराठी सॉन्गमध्ये जो चेहरा दाखवलाय तो तुझा आहे आणि जिने गाणं गायलं ती आहे का, असं विचारलं मी. बरं बाय जा तो. चिन्मय बाय का, टेक केअर. अशोक दादामध्ये सोपा प्रश्न चुकला. उच्च न्यायालयीन संख्या उच्च न्यायालयीन संख्या किती आहेत या? 52 ना? किती आहेत उच्च न्यायालय संख्या? किती आहेत उच्च न्यायालय संख्या? एंड सेमिस्टरचा एक्झामला तिने प्रपोज केला. वा. एंड म्हणजे लास्टला, थर्ड इयरला? नाही, 2च असतात MBA ची वर्ष. इश्कोलामध्ये होय आम्हीच आहोत आणि पोस्ट सुद्धा टाकले. हा मग तेच सुनीताताई आणि आम्ही म्हणत होतो की हा प्रेम आहे का, आणि जिने गाणं म्हटलं ती आहे का. मला म्हणत सुनीताताई म्हणत होत्या विचार त्यांना त्याला. खरंच खूप छान, आवाज पण मस्त आहे दोघांचा. स्वराज समाज वास्त सप्ताही कोणाचे? अक्षय मग नंतर थोडा ब्रेक घेतला 2 महिने, कारण माझे इंटरव्ह्यू चालू होते. ओके. ब्रेक घेतला म्हणजे काय केलात? दादा ब्रेक घेतला म्हणजे काय? रिलेशनशिपमध्ये ब्रेक घेणं म्हणजे काय असतं? MBA 2 इयर्सचा असतं. 4th सेमिस्टरला, हा 2 इयर्स 4th सेमिस्टरला तिने प्रपोज केलं. वाव, तिने केलं का? अक्षय हँडसम दादांना. खूप छान. आणि प्रेम, तू हे कधी शूट केलंस मग? जे तुम्ही आत्ताचा व्हिडिओ बनवला ना, ते व्हिडिओज कसा काय शूट केलास? म्हणजे असं काही नाही काही दाखवलात फिरताना वगैरे, किती भारी वाटते ते बघायला पण.
फक्त मॅसेजवर होतो, भेटलो नाही 2 महिने. वाव. थंड पाणी आणि काय घेतलंस? हा. कारण मी इंटरव्ह्यूसाठी दुसऱ्या सिटीजमध्ये होतो. ओके. भारी भारीच. एक मिनिट ना, मला कॉल येतोय. थांबा तुम्ही. इश्कॉल म्हणते कसला काय तिची म्हणजे सायलीची तब्येत नेमकी त्याच वेळी ठीक नव्हती, व्हिडिओ पूर्ण शूट करता आला नाही. ओके. पण खूप छान वाटलं, तेवढंच केलं तरी पण ते बघायला पण जरा बरं वाटतं ना. अक्षयदानं माझ्यासोबत मी अनिशाला पण जॉबसाठी घेऊन गेलो होतो चेन्नईला, त्यामुळे 4th सेमिस्टरला डायरेक्ट एक्झामला गेली. सगळा प्रिपरेशन मी करून घेतला. वाव यार, ब्रिलियंट, व्हेरी ब्रिलियंट. पावसात भिजताना पण शूट करायचं राहिलं, पण पाऊस कुठं होता? पाऊस कुठे होता भावा? माझा पहिला जॉब चेन्नईला होता, मग तिकडनं इटालियन कंपनी जॉईन केली. ओके. मग नंतर तिला इटलीला जॉब बघतोय. मग आता तुम्ही दोघंही इटलीलाच आहात का? होता की एक वीक शूट आधीच केलं होता की एक वीक आधी शूट केले. ओके. अक्षय सध्या ती चेन्नईला आहे. ओके ओके, चेन्नईला आहे का? पेनला पाऊस पडलेला, मग काय पेनला गेलात तुम्ही शूट करायला? तिचा पण आवाज खूप छान आहे. जेव्हा तुम्ही म्हणजे असं एखाद्या म्हणजे गाण्यासोबत जर बघायला पण असेल ना तर खूप आवडतं बघ, मग लोक क्लिक करतात. तिचा इंटरव्ह्यू झाला आहे इटालियन कंपनीमध्ये, आता जुगाड बसवतो इकडे. ओके. बेस्ट ऑफ लक अक्षय दादा. खूप छान. कधी लग्न आहे तू म्हटलंस? लग्न कधी आहे? डिसेंबरमध्ये का? IPL बघता का? हो अक्षय अशोक दादा, IPL बघते. आणि मी फक्त मला माझे मिस्टर ना विचारतात फक्त आज कोण जिंकणार, सुरू व्हायच्या आधी मॅच. फक्त मी त्यातलं एक नाव सांगते आणि तीच मॅच जिंकते. माझे मिस्टर सांगतात की तू एक काम कर, एक गाळा काढ आणि काय ह्याचं भविष्यवाणी करत जा. भविष्यवाणी करत जा, मला सांगतात हे मिस्टर. राहत का नाही? हाय एडवोकेट अंकित वर्मा, राधे राधे दीदी जी, राधे राधे अंकित वर्मा, कैसे हो आप? हवा में प्रणाम दीदी जी, हवा में आशीर्वाद. ब्लॅक म्हणते तुला काय वाटतं? वाटत नाही. दिवाळीच्या वेळेस बघू. ब्लॅक म्हणते तुला काय वाटतं का नाही, लोकांची लग्न होतात आणि मी सिंगल आहे इकडे. अरे आता शोधतय की, गावात येतलंय ना, मग शोधतय की. गाणं व्हायरल करा, नेक्स्ट व्हिडिओ असले तर तिला सोबत बोलवेन. गाणं व्हायरल करा, नेक्स्ट व्हिडिओ असले तर तिला सोबत बोलवेन. ते आम्ही कसे करायचे व्हायरल? आम्ही तर बघितले. आम्ही कसं व्हायरल करणार? 90% झालाय. ओके, व्हेरी गुड. अशोक दादा म्हणते चेन्नई 9 रनवर 6 विकेट होत्या. कालचं तर मी नाही, मी सांगितलंच नाही की कोण जिंकणार. अक्षय दादा इकडे नवीन कंपनीमध्ये 95% काम झालंय, फक्त 5%
HRO वर ठेवलाय. ओके, CHRO. होईल दादा, 5% होईल बघा. हे पण ॲडव्होकेट अंकित वर्मा, दीदीची आपकी तबीयत खराब थी क्या? सुप्रिया दीदी ने बताया था. अंकित भाई, मेरी नहीं, मेरे हस्बैंड की तबीयत ठीक नहीं थी, इसलिए तो मैं कल लाईव्ह नहीं आई. अशोक दादा म्हणतात चेन्नईला जिंकव. मग मला जर 2 नावं दिली ना तर माझ्या मनातून एक नाव येतं दोनापैकी आणि ते जिंकतं. असं नाही की मी ह्याचं नाव घेतलं तर तीच जिंकणार. मला आतून वाटतं की कोण जिंकणार, तेव्हा मी नाव घेते. 10ला ऑल आउट व्हायला हवी होती दिल्ली. अक्षय दादा, तिचा बॅकग्राऊंड आहे सिव्हिल लाईन मधला. ओके ओके, मस्त मस्त. आणि मंडळी, माझा लॉंग व्हिडिओ आहे, प्लीज सगळ्यांनी जाऊन पहा. अशोक दादा, ॲडव्होकेट अंकित वर्मा, अक्षय दादा, प्लीज सगळ्यांनी जाऊन पहा. तुम्ही लाईव्हला येतात पण कोणी लॉंग व्हिडिओमध्ये जात नाही किंवा पाहत नाही, त्यामुळे फक्त तुम्ही लाईव्ह पुरतं येता, बाकी सपोर्ट असा भेटतच नाही मला तुमचा. सो प्लीज एक लॉंग व्हिडिओ पण जाऊन पहा. फक्त 10 मिनिटाचा असतो. तुमच्या लाईफमधून कोकणच्या प्रीतीसाठी फक्त 10 मिनिटं तुम्ही काढा, प्लीज प्लीज प्लीज. आणि लाईक करा आणि एखादी छान कमेंट करा. इंटेरियर डिझाईन आहे आणि MBA मार्केटिंग केलंय. वाव, इंटेरियर डिझायनर आहे. वाव, खूप छान खूप छान खूप छान. ताळमेळ मस्त आहे. मनात चेन्नई ठेवायची तसं नाही दादा, मला जे रिअलमध्ये वाटतं तेच मी सांगते. चेन्नईमध्ये तर आता धोनी पण नाही, तरी का महाराष्ट्रामधले लोक CSKला सपोर्ट करतात. आपलं तर मुंबईला सपोर्ट, जिंक किंवा हारो मुंबई मुंबई. आय लव्ह माय मुंबई, आय लव्ह माय मुंबई. आज कोणाची मॅच असा? ये दुनिया. नेक्स्ट गोल आर्किटेक्चर मास्टर करणार आहे. वाव, शिकत राहायचं दादा, खरंच म्हणजे खूप भारी दादा, खरंच. म्हणजे लग्न झालं म्हणून शिक्षण थांबवून ना काही होत नाही. कॅप्शन आहे, कॅप्शन मराठी आहे. ऋतुराज गायकवाड. काय हे कॅप्शन कसलं? PBKS वर्सेस RR. हे काय PB? टाइम टू टाइम सिस्टीम अपग्रेड करायला लागती. येस. चला मंडळी, मी आता लाईव्ह संपवते. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. उद्या दुपारी 1:15 वाजता भेटू. तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या. कॅप्शन नाही, कॅप्टन असतं. ओके, बाय बाय. इश्कॉललो, बाय बाय, टेक केअर. आणि सगळ्यांनी जाऊन नक्की पहा. अक्षय दादा, प्लीज जाऊन पहा चॅनलवरती. अशोक दादा, बाय बाय. सगळ्यांनी पहा व्हिडिओ जाऊन. मुंबईचा कॅप्टन हार्दिक. बाय बाय बाय. ये